अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर शहरातील वंचित बहुजन पार्टी आणि भाजपा या दोन्ही राजकीय पक्षातील 32 कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांचं नेतृत्व मान्य करून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विधान परिषद आमदार माननीय एकनाथरावजी खडसे व माननीय संजयदादा गरुड यांच्या मार्गदर्शनाने मुक्ताईनगर येथे नाथाभाऊंच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय। यावेळेस जामनेर शहरातील व तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। अठ्ठावीस प्रमुख कार्यकर्ते जे वंचितमध्ये होते आणि भारतीय जनता पार्टीचं काम करत होते अशा सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे। या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी स्वागत करतो। त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अधिक बळकट होईल आणि जामनेर विधानसभा क्षेत्राचा आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या असतील, नगरपालिका असतील, त्या जिंकण्यासाठी आपल्याला निश्चित मदत होईल। सर्वांनी एका जिल्ह्याने एका गुणाने काम करावं म्हणत आहे। सर्वांचं परत स्वागत करतो। या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब आणि आपल्या जिल्ह्यातील आणि उत्तर महाराष्ट्रातले नेते आदरणीय खडसे साहेब यांचा विचार यांच्या नेतृत्वाखाली आज प्रवेश करताय। यासारखा आनंदाचा क्षण आज आमच्या जामनेर तालुकावासियांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी कोणताही नाही। अतिशय चांगला योग आणि सकाळ 2-4 दिवसापासून चाललं होतं प्रवेश करू तर आता भाऊची आदरच करू आणि नाथाभाऊ आज दिवसभर आपल्या जिल्ह्यातील दूध प्रदेशांच्या लागलेल्या भाऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये सातत्याने जिथे असल्यामुळे उशिरात उशिरा का विना संध्याकाळची वेळ आपल्याला मिळाली आणि मुक्ताईनगरच्या निवासस्थानी आपल्या नेत्यांच्या असून आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि भाजपच्या काही नेत्यांचा प्रवेश त्यांच्या हस्ते झाला। अतिशय चांगली गोष्ट आहे। राष्ट्रवादी जामनेर तालुक्यात आपल्याला भक्कम करायची आहे। आपल्या नेत्यांचं जे स्वप्न आहे ते आपल्याला पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाचा विचार, राष्ट्रवादी पक्षाचं घड्याळाचं चिन्ह, सर्व धर्मसमभावाचं प्रेरणास्रोत आपण साहेबांच्या आणि मोठ्या साहेबांच्या आणि खडसे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करण्याचा संकल्प करू आणि निश्चित रूपाने येणारा काळ जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषदा असो किंवा ग्रामपंचायती असो, या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कशा जास्तीत जास्त निवडून येतील आणि एवढे सगळे ताकदवान नेते प्रत्येक समाजातले आपल्यामध्ये आज आल्यामुळे अतिशय राष्ट्रवादी भक्कम झाली असं मी समजतो। येणाऱ्या ज्या निवडणुका आहे त्या आम्ही कशा पद्धतीनं जिंकायच्या आहे, कार्यकर्ते कसे जोडायचे आहे, त्यांचा फायदा काय आहे निवडणुकीचा, त्याच्या पावलावर पाऊल घेऊन जे ते मतदान घेता ते कशा पद्धतीनं मतदान घेता, ते मतदान आपल्या बाजूला कसे आले पाहिजे, कसं फिरलं पाहिजे, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन कसं आपण प्रत्येक वाटात गेले पाहिजे। ज्या 5 वर्षापूर्वी जामनेर नगर परिषदमध्ये भाजपाचा झेंडा होता आणि नगरपंचायत किंवा नगरपालिकेमध्ये भाजपाची सत्ता आहे, तर गेल्या 5 वर्षांमध्ये भाजपाच्या नगरसेवक लोकांनी किती कामं हे जामनेर नगरपालिकेत केले आहे, त्या ठिकाणी दलित वस्ती असेल भीमनगरमध्ये किती निधी मंजूर झाला, 5 वर्षात किती वापरला गेला, काम किती झाले, निधी आल्यानंतर त्या निधीचं काय झालं, याचा कोणत्याही प्रकारचं आमच्याकडे त्या ठिकाणचं उत्तर मिळत नाही। गेल्या नगर परिषदेच्याकडे बरेचसे जे मजूर होते त्यांना कामाला लावलं, त्यांचा 150 रुपये रोज होता, त्यांचं शोषण होत होतं, त्यांचा कोणत्याही प्रकारचा PF SI वगैरे काही कटल्या जात नव्हता,
जर एखाद्या मजुराला पाहायला लागलं त्याला कोणतीही भरपाई हे नगरपालिका देत नव्हती आणि तिथले अनेक जे कॉन्ट्रॅक्टदार लोक आहेत ते गेल्या 2004 पासून ते इथपर्यंत एकच व्यक्ती आणि किंवा दोन व्यक्ती हेच लोक फक्त कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि ते त्यांची स्वतःचा मलिदा बांधण्याचं काम करतात। तर आमचं असं एक आहे की हे जे कोणी नगरसेवक लोक असतील किंवा ज्या नेतृत्वाखाली जे कॉन्ट्रॅक्टदार लोक कॉन्ट्रॅक्ट घेता आणि कामगाराचं शोषण करता हे शोषण थांबलं पाहिजे आणि गोरगरीब लोकांना न्याय मिळला पाहिजे एवढंच बोलतो आणि थांबतो। आपण अशा प्रकारे आज यांचं उद्देश काय होतं हे जाणून घेतलं। कॅमेरामॅन अजर शेख सह मी शेख सुफियान, JBN महाराष्ट्र न्यूज, मुक्ताईनगर। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।